कसे काय म्हणते, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. सो आजचा ब्लॉग घराकडून चालू होता आणि आई सकाळी सकाळी आव्हान शिपतात, तर मी तिकडे जाते आव्हान शिपतात तिकडे. आणि आमच्या समोरच भात लावची मशीन वगैरे आणून जोडली आणि ती पण तुमका दाखवते. आणि घराकडे काय काय भाजी वगैरे केलं ती पण दाखवते. बऱ्याच दिवसांनी घराकडे ब्लॉग चालू होता, तर ब्लॉग कंटिन्यू बघा. मी आज दिवसभरात काय काय करते इथं, तर चला. सूर्याचा किरण पडता, शिप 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 पाणी शिप. तो गाई आई आमची आता आव्हान शिपता असा हे बघा, बंद केलं आणि आम्ही हे आव्हान घातलो. आई कसलं आव्हान घातलं? आईचा आवाज येत नाही अडे. आई जरा भाकरी खाल असतं मोठ्यान बोल. आई अजून भाकरी खाऊ नये म्हणून हळू बोलता. तो आईच्या जवळ जाऊया, आईचा आवाज येत नाही म्हणून. आता सांग कसलं आव्हान केलं लायलस? कांद्याचा आणि मिरच्याचा आणि हडे बियाचे कांदे. तू आताच काय झालं, मिरचीचं आव्हान घातलंय म्हणून. मिरच्याचा बी खड्या मला सांगते भाकरी खा आणि जोरात बोल. कांद्याचं आव्हान घातलंय ना, कांद्याचं आव्हान आहे सगळं. हे सगळं कांद्याचं आव्हान. 3 ओळी बघा बघा, 3 ओळी कांद्याचं आव्हान. कांदे बियाचे कांदे आणि हडे ह्या ओळीत काय, त्या ओळीत काय, ह्या ओळीत काय मम्मी, आणि कोथिंबिरीचा पण आणि नाचण्याचा पण. चल आज तू काय करतला दिवसभर सांग. आज भात लावत जातील बदला गाई. आणि या घराच्या समोर पण भात लावचा असा काकांचा, त्यांच्याने पूर्ण सेटअप केले नाही. काल संध्याकाळी आपण जाऊया त्यांचे सेटअप बघूया थोडंसं. माका कामाक जाऊचं असं पैसा घेऊया. ते बघा तिकडे त्यांचं सेटअप असा पूर्ण काय तयारी केल्याने, सावलीची वावा मशीन बिशीन आणून ठेवल्याने. आणि त्या उडिया बसला त्या लावचा. आई घ्या मग सेटअप दाखव काकांचं कसलं वाटतं. सावली बिवले कसं केल्याने येते बघा. हा तर कपाक त्यांच्या अडकताला तर उंच करतील मग. त्या बघा उडी आणि ही मशीन असा जी पटपट भात लायता. खाट आमची काय नाही, कोणतं तरी बाकडं आणल्याने. चल इथूनच लांबसून बघा आणि चला. या समोरचा माझा घर असा असा बाहेरून दिसतं असं. आता मी इथे थांबन राहा. हां त्यांच्याकडे सगळी सोय असता, म्हणजे पूर्ण सेटअप फिरायतच असतात ती. पुस्तक त्या चिरमुले बिरमुले असले तर खाऊ, बेल खाऊ, चायचे कप, बंडल. अंकू काकाची तयारी सुपा पण होत बघा, बेळ्याची सुपा. कलर काढलेला बेळ्याची सुपा. कोयतिया वाढवण व्हिडिओ सगळं घेऊनच येतात ते. जाऊया आमच्या घर. आमच्या घराकडे कुठची भाजी घातलेली आहे ती पण तुमका दाखवते. सो मंडळी आम्ही दारात वाली वगैरे केलं, भाजी घातली होती. थोडीशी खुटेली पण बराच टाइम खालो, थोडीशीच रवली. आणि आता हे वाली वगैरे फुलतं ते बघा या साईडची, हे बघा. आणि ती पाल्याची भाजी पण घातलेली होती. आणि बिस्किटाची फुलं लावलो हे बघा. हे सगळे वाली असत जे आता फुलाक घेतले नाही वालीने. आणि माडातली जागा रिकामी होती म्हणून पप्पाने त्याच्यात भाजी घातली नाही. लास्ट टाइम मी व्हिडिओ बनवलेले घालतानाच हे बघा. आणि दारात जायचं आज भातला येतील तर घराकडे मस्तीचाच पूर्ण आवाज असतो. आणि असं आजचं वातावरण पूर्ण ढग. सो चला आता नाश्ता काय असं बघूया, नाश्ता करूया आणि त्यानंतर आपण दिवसभर काय करतो तर आपण बघूया. तर चला रिओ दाखवते तुमका मी आज बऱ्याच दिवसांनी. माझं रिओ काय करतात ते बघूया. माझी गाडी दारात जशी भाजी घातलो तशी आम्ही या साईड पण भाजी घातलेलो मिरच्यातनी. हवी होती मिरच्याची झाडा, घाटी मिरच्याची. आणि हे असं वाली त्यांना ढाका देऊक नाहीत. ह्याच्यातले मुळे बी सगळ्या लोकांना देऊन देऊन आम्ही खाल्ले खूपदा. दर्शन पप्पानी येतात हे बघा. सो चला तुमका रिओ दाखवता आणि मग आपण नाश्ता करूया. ते जाऊया ना. एक नंबरचं बुरसं असं पहिलं एकदम क्लीन रवा होतो आणि आता ना एकदम चोच वगैरे क्लीन करणार नाही.
रिओ, हॅलो रिओ. क्लिनिंग कोण करणार बाळ? तू करणार? मी करू तुझी टोस क्लीन करू? हॅलो रिओ, हाय कर बाबू, हाय. हॅलो हॅलो, हाऊ आर यू? रिओ, तुझं नाव घेऊन दाखव. तुझं नाव घेऊन दाखव. विट्टू. ए हा हॅलो. बाबा बोल, बाबा बाबा बाबा. ए बाबा. तुझ्या चिनू चिनू. हा चिनू नाही ना, चिनू. बाबा बाबा. बबन काका येतं, बबन काका म्हण, बबन काका. ए बबन काका. कर कर. अंघोळ वगैरे करून झाली आहे आणि आता नाश्त्याचे टाईम आहे. मग अशी बोललेले नाश्ता काय तर बघा. आज नाश्ता स्पेशल आमच्याकडे. हे बघा, घावणे आणि कोरी चाय. कोरी म्हणजे दुधाची चाय पण, पण कोरी चाय. आणि ताईन मग चिकू दिल्या ना खाऊ. सो हे बघा, आमचे गावठी तांदळाचे घावणे आहेत, घरगुती तांदळाचे, एकदम सॉफ्ट हे बघा. सो चला नाश्ता करूया. माझी कॅपॅसिटी एकच घावणं खाऊची आहे, म्हणून मी एकच घेतले. पटपट नाश्ता करूया आणि समोर भात लावून चालू केले नाही तर तिकडे जाऊन येऊया आपण. तर चला. जसं की मी तुमका बोललेलं, आमच्या दारात भात लावतात, तर काकांनी इकडे भात लावतात. हे बघा, सगळेजण एकत्र येऊन एकजुटीन भात वगैरे लावायचं काम करतात. काका बदला गेलं, काका बदला गेलं. सगळेजण एकमेकाचे बदला नशी कामं करतात. म्हणजे एकाकडे येलं का आपण, म्हणजे आता आमच्याकडे तर आमका पण त्यांच्याकडे जायचं लागतं असं. त्यासाठी काय काकांचं भात लावायचं काम चालू असं. काय आणलास? पानं सुपारी. हा, मेन असं पानं सुपारीचं काम. हा, एनर्जी येतं पानं खाऊन. काय येतं? हे बघा, यासाठी कसं लावचं काम चालू आहे. आणि मसलिकांची आवाज पण नाही असं. बरी आहे मशीन. बघा बघा कसे एकमेकांकडे गपचूप बोलतात. सर्व की नाही हा? नाचन दाखवता. हो, कोकणात कशी कामं करतात ती समजा गवी सगळ्यांका. हे बघा, हा नाच नाच. दोघ जण उडियावर थांबले आहेत आणि मसनीकडे 2 माणूस. मशीन बरी, आवाज येणार नाही. हे बघा, विष्णू दादा आणि कळिंगणांचे काका. दुपारपर्यंत जाताला, बेगीन जाताला. मी नसतलंय पण. हा काका व्हिडिओ करते. दिसत ना असं, उलटा दिसताय ना. होय होय दिसताय. होय, कोकणात भात मळणी. चप्पल घातलंय म्हणे नाही ना पुढे. हे बघा, दिसतालाच. काकीन तोंड झाकल्या ना. थंड आणू. मी आता कुठे चाललोय, हो येताना घेऊन येते. हा, मी म्हणते मशीन चालू करू कच नाही तुम्ही अजून. आवाज नाही होतो घराकडे, येणार नाही आवाज. आमची मशीन एकदम पाण्यासारखी चालता ना. पाण्यासारखी चालता. हो, आवाज येणार नाही. आणि कमी वेळात पटपट काम करता ही मशीन. गिरायका खूप. भाड्याक लावची आहे. काय लावची हा, भाडा किती? मालक कडे, मालक वर होते. काका भाडा किती? 500 रुपये तास. दिवसाचा अरे काका, नवीन द्यायची आता आता. हा, मोटर चालली तर नवीन. नवीन द्यायची. काकांका कायमचं उडिया लावायचं काम देतात. उडिया बरा लावतात म्हणून. हे का कुडी म्हणतात ना, ही कुडी आणि ता उडिया. हा, गवताची कुडी. चला मी चाललोय. बाय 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 बाय. तो आपण जाऊया. ह्यांचं भात लावचं काम आज दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत संपन्न जाईल. तर मग कुडाक जाऊचा म्हणून चला.